जायते क्रॉपगाव नका नाडू शिकलायांची छात्र छात्री उपाध्यायांचे बरंकी आई ज्यांची आणि मी अडे धनंजय रायचं केंद्रात इंडियाने यांचा नर्सिंग मंडळीचे कोंकणा गुडा तो भाई सत्संग ऊपर कनेक्ट किन दिटाको किन जेरते आडो अटे तमार तिंग हमने घर करते फोटो पे जय जगन्नाथ ए पुजांगी tina son बनरा ले तमना ए तनागी tina son बनरा ले तमना Thank you.